च्या अगोदर मुंबईच्या वज्रमूठ सभेच्या अगोदर मी तेव्हाच सांगितलेलं की बीकेसी मध्ये होणारी वज्रमूठची सभा ही महाविकास आघाडीची शेवटची सभा आहे। आणि तेव्हा लोकांना माझ्या वाक्यावर विश्वास बसला नाही, हलक्यात घेतलं। पण जसं मी बोललो तसंच बीकेसीच्या वज्रमूठ सभेच्या नंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जाहीर करण्यात आलं की जसा सूर यायला लागला की पुढे होणाऱ्या वज्रमूठ सभा या रद्द झालेल्या आहेत। आता ते जसं भाकीत मी केलेलं आणि ते सत्य आलं, खरं ठरलं, तसंच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येणाऱ्या काही आठवड्यामध्ये अजून एक भूकंप होणार आहे। संजय राजाराम राऊत ही येणाऱ्या 10 जून म्हणजे राष्ट्रवादीच्या वर्धापन दिवसाच्या अगोदर किंवा त्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे। त्या संदर्भात त्यांच्या बैठकाही झालेल्या आहेत, बोलणीही सुरू आहे। आणि ही जी माहिती मला सूत्रांनी दिली आहे त्यांनी हेही सांगितलं की अगर तुम्ही संजय राजाराम राऊतचा पूर्ण पद्धतीने आदरणीय पवार साहेबांच्या राजीनाम्याच्या निमित्ताने त्याची भूमिका बघितली किंवा त्याच्या अगोदर भूमिका पहा तर ते सातत्याने अजितदादांच्या विरोधात बोलत आलेले आहेत, अजितदादांवर टीका करत आलेले आहेत। याचं कारण असं आहे की राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची त्यांची अटच अशी आहे की अजितदादांनी अगर पक्ष सोडला तर मी पक्ष प्रवेश लगेच करतो। आणि त्यामुळे सातत्याने अजितदादांच्या विरोधात भूमिका घेणं, सातत्याने त्यांच्या विरोधात बोलणं, टीका करणं हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकमेव जो करतो त्याचं नाव आहे संजय राजाराम राऊत। त्यांनी राष्ट्रवादीमध्ये असं कळवलंय की आता काय उद्धव ठाकरेंचं काय खरं नाही, त्यांचा स्वतःचा पक्ष राहिलेला नाही, मला काय परत उद्धव ठाकरे खासदार बनू शकत नाही, म्हणून मला आता उद्धव ठाकरे बरोबर राहण्याचा रस किंवा अर्थ राहिला नाही, म्हणून माझा राष्ट्रवादी प्रवेश तुम्ही घ्या। ज्या दिवशी आदरणीय पवार साहेबांनी राजीनाम्याचा निर्णय परत घेतला त्याही दिवशी ह्याला त्यांच्याबरोबर व्यासपीठावर बसायचं होतं, म्हणून सकाळपासून एबीपी माझ्याच्या कार्यक्रमाच्या अगोदर आज सकाळपासून पवार साहेबांना संपर्क करायला प्रयत्न करत होता, पण पवार साहेब संपर्कात येत नव्हते किंवा फोन उचलत नव्हते। हे मी माझ्या त्याही दिवसाच्या प्रेसमध्ये सांगितलेलं आहे। मग तडकाफडकीने 4 वाजता हा परत तिथे सिल्वर ओकला निघून गेला। आम्ही सातत्याने उद्धव ठाकरेजींना सांगतोय की हा साप आहे, तुम्ही सापाला दूध पाजत बसलेला होता, हा ना बाळासाहेबांचा होऊ शकला ना तुमच्या उद्धव ठाकरेंचं होणार आहे। यांनी बाळासाहेबांच्या वेळी उद्धव ठाकरे आणि राजसाहेबांमध्ये भांडणं लावली आणि तेच आता
उद्धव ठाकरेंच्या घरात करतोय आणि आज उद्या जेव्हा हा राष्ट्रवादी मध्ये प्रवेश करेल तेव्हा ह्याचे खरे मनसुबे उद्धव ठाकरेंना कळतील. क्या या एका कार्ट्यामुळे तुम्ही किती लोकांना तोडत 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 पुढे गेलेला होता. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा आदरणीय पवार साहेबांनी राजीनामा दिला तेव्हा आपल्याच सगळ्यांच्या माध्यमातून बातम्या चालवल्या गेल्या की देशभरातले जेवढे नेते मंडळी आहेत, मग ते MK स्टॅलिनजी असतील, राहुल गांधी असतील, फारुख अब्दुल्लाजी असतील, सगळ्या लोकांनी, सगळ्या ह्या नेत्या मंडळींनी पवार साहेबांना फोन करून विनंती केली की तुम्ही राजीनामा देऊ नका. पण मला एक अशी घटना किंवा एक अशी बातमी दाखवा, माझ्या तरी वाचण्यात आली नाही, माझ्या तर बघण्यात आली नाही, की उद्धव ठाकरेंनी यांना फोन केलाय, उद्धव ठाकरेंनी आग्रह धरलाय की तुम्ही राजीनामा देऊ नका. ज्या दिवशी यांनी राजीनामा दिला त्या दिवशी आम्ही ऐकलेली काय 4:30 वाजता उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे वहिनी जाणार आहेत सिल्वर ओकला. ती भेट काय झालेली मला दिसत नाही, कारण कुठे फोटो तो आले नाही. म्हणजे हे नेमकं काय षडयंत्र आहे? उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्याचा काय प्रयत्न संजय राजाराम राऊतचा आहे का? त्यांची भेट कशी व्हायला देत नाहीयेत? स्वतः 4-4दा जाणार, स्वतः हा फोन करायला प्रयत्न करणार, पण त्यांची काय भेट व्हायला देत नाही. आज त्या सामन्यामध्ये रोखोक लिहिलेला आहे. म्हणजे स्वतःच्या मालकाला किती अडचणीत आणायचं ह्याला काय मर्यादा असतात. रोकटोक मध्ये लिहिलंय का बाबा मी कर्नाटक निवडणुकीला प्रचाराला गेलो होतो, एअरपोर्टला उतरलो, काँग्रेसची दलाली करण्यासाठी गेलो होतो, कारण का ज्या महाराष्ट्र एकीकरण समितीचा प्रचार करायला हा कार्टा गेलेला आणि तिथे भाषण कोणाच्या विरुद्ध केली? फक्त भारतीय जनता पक्षाच्या विरोधात केली. पण महाराष्ट्र एकीकरण समिती चे उमेदवार हे काँग्रेसच्या विरुद्ध पण लढतायत. जे आमच्या फडणवीस साहेबांनी सांगितलं की संजय राऊतनी काँग्रेसची दलाली करायची बंद करावी. कारण तुम्ही बातमी वाचली असेल की काँग्रेस महाराष्ट्र एकीकरण समितीने आमदार प्रणिती शिंदेची पण सभा उधळली, पण हा तिथे जाऊन भारतीय जनता पक्षावर टीका करतो आणि काँग्रेसचा चाटण्याचे काम करतो. मग रोकटोक मध्ये जे लिहिलंय की मी एअरपोर्टवर उतरल्यानंतर पुरा एअरपोर्ट पंतप्रधानांच्या सुरक्षेसाठी हातात घेतलं होतं. पंतप्रधानांच्या प्रचारासाठी लोकांचा पैसा वापरला जातो, तो पैसा जनतेचा आहे, त्याचा हिशोब पंतप्रधानांकडून दिला जात नाही, उमेदवारांकडून दिला जात नाही, पण विरोधकांकडून हिशोब मागितला जातो. मग मला प्रश्न संजय राजाराम राऊतला विचारायचा आहे, जेव्हा महाविकास आघाडीचे सरकार होतं तेव्हा तुझा आदित्य ठाकरे, तेव्हाचा पर्यटन मंत्री, मुख्यमंत्रीचा मुलगा, म्याव म्याव करायला जो काय डावोसला गेलेला, तो काय डावोसला एकटा गेला नव्हता. ते संमेलन झाल्यानंतर पण तो जे दिवस राहिलेला सुट्टी करायला, ते कोणाच्या पैशावर गेलेला? कोणी त्याच्या बरोबरच्या लोकांचे तिकीटचे पैसे काढलेत? हॉटेलचे खर्च कोणी दिलेत? मग तो वरुण सरदेसाई नावाचा सरकारी भाचा
जो तिथे डावोसला मिरवत होता, मग त्याच्यावर लंडनला गेला. आदित्य ठाकरेचे वडील इथे आजारी असताना, उद्धव ठाकरे जसलोकला असताना, तर तिथे त्यांच्या त्या खर्च ते जे काय तो फिरला, वरुण सरदेसाई आणि अन्य 2 बॉलिवूडचे मित्र जे तिकडे होते, ते कुठल्या चित्रपटच्या शूटिंगसाठी गेलेले, त्यांचा खर्च कोणी दिला? मग हा खर्चाचा हिशोब हा जनतेचा पैसा नाही का? डावोसचा वरुण सरदेसाई आणि त्या 2 बॉलिवूड मित्रांचे मैत्रिणीचे खर्च कोणी दिले? आपण जरा आदित्य ठाकरेला विचारून जरा आम्हाला सांगा, आम्हालाही थोडं कळून दे. बोलतात कर्नाटकमध्ये हिंदू मुसलमान आणि बजरंग बलीचे विषय घेतात. मी तुम्हाला परत परत सांगतो, हा मुळामध्ये समाजवादी विचाराचा आहे. हिंदुत्वाची याला ॲलर्जी आहे. हिंदुत्वाच्या सातत्याने विरोधात भूमिका घेणारा हा कार्टा आहे. म्हणूनच त्याला तो सत्यपाल मलिक चालतो. कारण काय, सत्यपाल मलिक पण समाजवादी विचाराचा आता प्रचार करतायत आणि हा त्याच्याबरोबर जाऊन त्याच्या पाया पडून फोटो काढतोय. जिथे जिथे हिंदुत्व विचाराचा मुद्दा येतो, तिथे बरोबर संजय राऊत त्याच्या विरोधात बोलतो की जेव्हा जेव्हा निवडणुका आल्या तर लगेच भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या पंतप्रधानांना बजरंगबली आठवतात, हिंदू मुस्लिम आठवतात. मग तुझा मालक मुंबई महापालिका निवडणुका जवळ आल्यानंतर मराठी माणसाच्या नावाने कसा फुटफुटतो. मुंबई महाराष्ट्रातून तोंडाची भाषा. तुझा मालक आणि त्याचा कार्टा मुलगा त्याबद्दल कशी भाषणं देत फिरतो. तेव्हा तुला हे सगळं बोलायचं का वाटत नाही? कुठलीही निवडणूक मुंबई महापालिकेची जवळ आली, हे बाप लेख लगेच सुरू होतात. मराठी माणूस, मुंबई महापालिका, मुंबई महाराष्ट्रातून तोडायची. पहिले तू तुझ्या बुडाखाली काय आग लागली ती बघ, आणि मग आमच्याबद्दल बोल. द केरला स्टोरी संदर्भात पण काल भाष्य केलं. बोलतो देशाचे पंतप्रधान आणि भारतीय जनता पक्षाचे लोक अशा पद्धतीचा चित्रपट काढतात, प्रोपगंडा चालवतात, हिंदू मुस्लिम करतात. मुळात संजय राजाराम राऊतला लाज वाटली पाहिजे की तो एक स्वतः एका मुलीचे वडील आहे, तो वडील आहेत. असंख्य जे आमच्या हिंदू मुली जे या लव जिहादच्या या विषयामुळे त्यांचं आयुष्य जे खराब होतं, त्याच्यावर हा चित्रपट काढलेला आहे. आपल्या कोणाच्या घरात हा विषय लव जिहादच्या नावाने मुलीचं आयुष्य अगर बर्बाद झालं असतं ना, तर आपण हे असं बोलण्याची हिंमत केली नसती. पण चला बाबा, तुला केरला स्टोरी आवडत नाही ना, केरला स्टोरी तुला फार टोचतंय. मग काय तर दिशा सालियन फाईल्स लवकर काढायची का? OTT वर येईल लवकरच. OTT वर त्याच्या प्रीमियर शोला बोलवतो तुला. दिशा सालियन फाईल्स तू घेऊन ये तुझ्या त्या पेंग्विनला बरोबर. बघून दे देशाला काय कार्यक्रम केलेले तुझ्या पेंग्विननी. किंवा अजून पुढचं सांगतो, दिशा सालियन फाईल्स आवडत नसतील तर आजकाल संजय राजाराम राऊतला द रशियन स्टोरी फार आवडतात असं ऐकलंय. फार जवळून बनवलाय तो चित्रपट. तर त्या चित्रपटाची लिंक पाठवू का तुला? रविवार आहे, घरी बसून बघ.
फॅमिली बरोबर. म्हणून उगाच आमच्या तोंडी लागू नकोस. तुझी जरा रशियन स्टोरी आणि दिशा सालियन फाईल जरा बघत बस आणि मग आमच्यावर कुठलेही आरोप करत बस. तू जेवढा तोंड उघडशील तेवढे तुझे कपडे ठेवणार नाही, एक लक्षात ठेव. काल महाराष्ट्राचा सर्वात मोठा दलाल हा रत्नागिरी बारसू मध्ये गेलेला. उद्धव ठाकरेंनी तिथे जाऊन तिकडच्या कातळ शिल्पाची पाहणी केली. म्हणे याला कातळ शिल्प आत्ताच आहे असे दिसलं तिकडे. मुख्यमंत्री असताना ते पत्र समर्थनाचं देताना त्याला ते कातळ शिल्प दिसलं नाही, ते आत्ताच तिथे आलेलं आहे. हा मुख्यमंत्री असताना घरात एवढा बसायचा, फेसबुक लाईव्ह एवढा करायचा की जमिनीवर काय चाललंय ह्याला दिसणारच नाही. आणि तिथे सांगतो की कातळ शिल्प आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तर तेव्हा गद्दारांनी मला चुकीची माहिती दिली आणि मी ती चुकीची माहिती ऐकली आणि समर्थनाचं पत्र देऊन टाक. अरे वा, बऱ्यापैकी ऐकतोस तू. तेव्हा शिंदे साहेबांचं, उदय सामंतजींचं बरं ऐकतो. म्हणजे तुला तेव्हा शिंदे साहेब आणि त्यांच्या बरोबरचे तुझे पक्षाचे आमदार ओरडून ओरडून बोलत होते की साहेब महाविकास आघाडी तोडा, भारतीय जनता पक्षावर जावा, हिंदुत्वाचा विषय हातात घ्या. ते तुला ऐकायला झालं नाही. म्हणजे सिलेक्टिव्ह हिअरिंग ज्याला म्हणतो तेवढंच ऐकायचं. कातळ शिल्प किंवा बारसूच्या बद्दल जी माहिती दिली ती माहिती लगेच ऐकली आणि लगेच समर्थनाचं पत्र देऊन टाकलं. मग शिंदे साहेब ओरडून ओरडून बोलत होते की आपण भारतीय जनता पक्षावर गेलं पाहिजे, ते तसंच का ऐकलं नाही? पोचले नव्हते म्हणून 100 कोटी मोजत बसलेला होता म्हणून कर्जतच्या फार्म हाऊसवर जमिनीच्या खालती किती खोदून ठेवलंय, किती साठवून ठेवलं हे कधीतरी जेसीबी पाठवून ते महाराष्ट्र सोडा. तुम्ही तुमच्या जोरावर, उद्धव ठाकरेच्या जोरावर फक्त मुंबई बंद करून दाखवा. उद्धव ठाकरेच्या जोरावर फक्त मुंबई बंद करून दाखवा. त्याला त्याहीपेक्षा अजून सोपं तुम्हाला देतो. मुंबई सोडा, उद्धव ठाकरेंनी त्याच्या जोरावर कलानगर बंद करून दाखवावं, मग मी मानीन त्याला. म्हणून उगाचच्या मोठ्या मोठ्या बाता करू नका. महाराष्ट्र पेटवणं आता तुमच्या ताकदीमध्ये राहिलेलं नाहीये. पहिलं बघा कलानगर बिलानगर बंद होतं का, आणि मग आपण बघू पुढचं काय. म्हणून संजय राजाराम राऊतला राष्ट्रवादी प्रवेशासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. काय असेल तो विचार. हिंदी में ले लेते. विकास आघाड़ी की बीकेसी में वज्रमुठ सभा होने वाली थी. उसके पहले कुछ हफ्तों पहले ही मैंने कहा था, बयान दिया था कि ये महाविकास आघाड़ी की आखिरी सभा है. और तभी बहुत लोगों को मेरे पे विश्वास नहीं हुआ था. और महाविकास आघाड़ी की जैसी ही बीकेसी में सभा हो गई, उसके बाद कुछ दिनों बाद महाविकास आघाड़ी के ही लोगों ने अलग अलग कारण देके ये डिक्लेयर कर दिया, जाहिर कर दिया कि इसके बाद वज्रमुठ सभा होने वाली नहीं है, रद्द हो गई. उसी तरह आने वाले कुछ हफ्तों में
या तो 10 जून को जब भी राष्ट्रवादी कांग्रेस का वर्धापन दिन होता है, संजय राजाराम राउत, ये मुझे मिली हुई इंफॉर्मेशन के राष्ट्रवादी कांग्रेस में शामिल होने वाले हैं, प्रवेश करने वाले हैं, उस तरीके की बातचीत हो गई है, उस तरीके की उनकी तैयारी हो गई है। जिस तरीके से उन्होंने अजित पवार जी के बारे में हमेशा विरोध दर्शाया, उनका विरोध किया, विरोध में स्टेटमेंट दिए, उनकी कोशिश ही ये थी कि अजित दादा राष्ट्रवादी छोड़े और इनका प्रवेश उसके बाद हो जाए, इसलिए वो उसके लिए जल्दबाजी कर रहे थे। उनकी कंडीशन यही है कि अगर अजित दादा ने राष्ट्रवादी छोड़ी तो तुरंत राष्ट्रवादी में प्रवेश करेंगे। उनको जिससे भी वो बात कर रहे हैं अंदर राष्ट्रवादी में, उन्होंने उनको ऐसा कहा कि अभी उद्धव ठाकरे राजनीतिक दौर से खत्म हो चुके हैं, वो मुझे अभी सांसद बना नहीं पाएंगे, अभी ठाकरे सेना का कुछ वजूद बचा नहीं है, इसलिए मुझे मेरे भविष्य के लिए मुझे राष्ट्रवादी कांग्रेस में आना है। इस तरीके की कोशिश उनकी हो रही है। इसके लिए आने वाले समय में वो राष्ट्रवादी कांग्रेस में के मंच पे हमको दिखेंगे। उनको जिस दिन पवार साहब ने अपना रेजिग्नेशन वापस लिया, उसी दिन वो कोशिश कर रहे थे कि एनसीपी के प्लेटफॉर्म पे दिखे, मगर उस दिन सुबह से पवार साहब उनका फोन उठा नहीं रहे थे, इसलिए वो बेचैन होके आखिर में 4 बजे पवार साहब के सिलो रोड के बंगले पे निकल गए थे। मुझे एक सवाल पूछना है कि जब भी पवार साहब ने अपना राजीनामा दिया, रेजिग्नेशन दिया, इस्तीफा दिया, तभी देश भर के सभी विरोधी दल के नेता, लीडर, फिर वो राहुल गांधी हो, एमके स्टालिन जी हो, फारूक अब्दुल्ला जी हो, ये सभी बहुत लोगों का पवार साहब को फोन आया कि आप इस्तीफा मत दीजिए, विरोधी दल को साथ में करने के लिए आप हमें चाहिए। इस तरीके के फोन उनके आए, मगर मुझे किधर भी पढ़ने नहीं मिला या देखने नहीं मिला कि उद्धव जी ठाकरे का उनको पवार साहब को फोन गया कि आप इस्तीफा मत दो। मुझे लगता है उसी दिन उद्धव जी ने प्रेस कॉन्फ्रेंस भी ली थी, एक दिन पहले 4 तारीख को, उसमें भी उन्होंने कुछ कहा नहीं, मिलने की कोशिश की नहीं। जो कुछ इंफॉर्मेशन न्यूज मैंने सुनी थी कि जिस दिन पवार साहब ने इस्तीफा दिया, उसके 4:30 को, शाम दोपहर के 4:30 को उद्धव जी उनके फैमिली के साथ उनको मिलने जाने वाले थे, पर इस तरीके का कोई भी फोटो या कोई भी न्यूज उसके बाद मैंने सुनी नहीं। तो ये जो बार बार कोशिश हो रही है उद्धव ठाकरे जी को अकेला करने का, मतलब उनको राजनीतिक तरीके से खत्म कर देने का, ये जो कोशिश संजय राजाराम राउत बार बार कर रहे, उन्होंने पहले बाला साहब ठाकरे होने के वक्त राज ठाकरे साहब और उद्धव ठाकरे के बीच में झगड़ा लगाया, और अभी उद्धव ठाकरे को के फैमिली में भी झगड़ा लगाने वाला यही संजय राजाराम राउत है। इसलिए आने वाले 10 जून तक या उसके पहले मैं संजय राजाराम राउत को उनके राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रवेश के लिए शुभकामनाएं देता हूं।
केरला स्टोरी के ऊपर संजय राजाराम राउत ने स्टेटमेंट दिया है कि एक प्रोपेगेंडा है, बीजेपी का प्रोपेगेंडा है, हिंदू मुस्लिम के बीच में दरार लगाने का प्रोपेगेंडा है। मुझे आश्चर्य ऐसा लगता है कि संजय राजाराम राउत के घर पे एक बेटी है, एक बेटी के बाप होने के बावजूद वो केरला स्टोरी जैसे एक फिल्म को सपोर्ट क्यों नहीं कर रहे, जिस फिल्म के माध्यम से हमारे हिंदू लड़कियों को धर्मांतर करने का जो महत्वपूर्ण विषय है, षड्यंत्र है, इस फिल्म के माध्यम से देश को दिखाया जा रहा है, दुनिया के सामने लेके आने की कोशिश हो रही है, उसका विरोध ये संजय राजाराम राउत कर रहा है। और अगर तुमको केरला स्टोरी पसंद नहीं है तो आपके पसंदीदा टॉपिक के ऊपर चाहिए तो हम जल्द ही एक फिल्म लेके आएंगे, उसका नाम है दिशा सालियान फाइल्स। वो ओटीटी पे जब रिलीज होगी तभी मुझे विश्वास है संजय राजाराम राउत को बहुत पसंद आएगा, क्योंकि वो वही चाहते कि उनके मालक का घर बर्बाद हो जाए। अगर दिशा सालियान फाइल्स भी अगर उनको पसंद ना हो तो आजकल संजय राजाराम राउत जी को जो एक नया फिल्म का आकर्षण है, द रशियन स्टोरी, वो चाहिए तो उसका लिंक मैं उनके पास भेजता हूं। आज रविवार का दिन है, संडे है, अपने फैमिली के साथ बैठ के देखे और उसको एंजॉय करें। मी बोललो ना, उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र पेटवण्याची भाषा फार मोठी झाली। स्वतःच्या ताकदीवर त्यांनी मुंबई बंद करून दाखवावी, स्वतःच्या ताकदीवर, हा, महाविकास आघाडी नाही। आणि मी म्हणून त्यांना अजून सोपं केलं, मला मुंबई पण सोडा उद्धवजी, तुमच्या ताकदीवर तुम्ही तुमचा कलानगर बंद करून दाखवा, कारण तिथं स्थानिक आमदार पण तुमचं ऐकणार नाही, तो पण काँग्रेसचा आहे। म्हणून मुंबई महाराष्ट्र हे तुमच्या झालं। साधा कलानगर ज्या दिवशी उद्धव ठाकरे बंद करेल ना, मी त्याचा नागरी सत्कार करेन। तो काय तिथेच प्रकल्प होणार आहे। पहिलं ती सगळी माहिती सर्वे करून सॉइल टेस्टिंगचा रिपोर्ट आल्यानंतर ही सगळी माहिती घेऊन केंद्र सरकारकडे पाठवलं जाणार। आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की पहिलं त्यांचा सर्वे होऊन द्या, त्यांच्या सॉइल टेस्टिंग होऊन द्या, त्याच्या आधारे जो काही रिपोर्ट येईल त्याच्यावर निर्णय घेतला जाईल ना। पण तिथेच होणार, बारसूमध्येच होणार, एवढं नुकसान होणार, मग ती आंदोलन विरोधाच्या नावाने उभी केली गेली। मला फक्त एक साधा प्रश्न उद्धवजींना आणि त्यांना विचार की काल तुम्ही ज्या लोकांना बारसूमध्ये भेटला ते खरंच स्थानिक होते का, त्याचे जरा प्रश्न मला उत्तर विचारावं। आणि उद्धव ठाकरेला तुम्ही सगळी मीडिया म्हणजे सगळे फोटो दाखवले नाही, उद्धव ठाकरेला काही जागेवरून हकलून लावलेला आहे, व्हिडिओ पण एका महिलेचा बाहेर आलेला आहे। म्हणून तुमचा मुद्दा एवढाच आहे की जे आता कातळ शिल्पाच्या संदर्भात विचारलं जात आहे त्याचा अभ्यास केला जाईल, माहिती केंद्र सरकारकडे पाठवली जाईल आणि मग केंद्र सरकार नेमकं काय करायचं, कसं करायचं। कारण का जुनी जमीन पण ॲक्विजिशन केलेली आहे, जे वादित गाव होते नाणार आणि अजून एक गाव, दोन प्रॉब्लेम गाव होती, ती वगळली गेलेली आहे आणि ती जुनी, म्हणून अंतिम निर्णय होईपर्यंत आपण कृपया थांबावं एवढी विनंती आपल्याला करेल। मी आता एक लक्षात घ्या आहे आणि आमचं उद्या भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर आमच्या मराठी माणसाची काळजी कशी घ्यायची हे तुम्ही आमच्या फडणवीस साहेब आणि अन्य लोकांवर सोडा ना।
आम्हाला काय संजय राऊत समजलाय का? उद्धव ठाकरे समजलाय का? संजय राऊतांनी पत्राचारमध्ये त्या मराठी माणसाची काय अवस्था केली, तशी अवस्था आमच्या बेळगावच्या मराठी माणसाची आम्ही व्हायला देणार नाही. म्हणून कोणालाही काही स्टेटमेंट देऊन दे, आम्ही तिकडच्या मराठी माणसाला सुरक्षित ठेवण्यासाठी भारतीय जनता पक्ष देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सक्षम आहे. सर, हिंदी में राजस्थान कल उद्धव ठाकरे ने अपने भाषण के दौरान कहा कि अब बीजेपी तड़ीपार का नारा लगाई है, इनको बजरंगबली और हिंदुत्व सिर्फ चुनाव के दौरान याद आता है, इसको लेकर क्या? तो उनको भी मुंबई महापालिका आने के पहले उनको कैसे मराठी मानुष का विषय याद आता है, उनको कैसे मुंबई को महाराष्ट्र से तोड़ने की भाषा याद आती है। और उद्धव ठाकरे का राजनीतिक लव जिहाद हो चुका है, उसको कभी भी हिंदुत्व पसंद आएगा नहीं, उनको कभी भी बजरंग दली पसंद आएंगे नहीं, उनको कभी भी राम सीता या हमारे कृष्ण भगवान आएंगे नहीं, क्योंकि वो अभी हिंदू रहे ही नहीं, राजनीतिक लव जिहाद हो गया, इसलिए वो अभी उनको जिहादीन की भाषा उद्धव ठाकरे करेंगे। बीजेपी तड़ीपार का नारा लगा रहे हैं वहां पे, किसको? वो कह रहे हैं कि बीजेपी को तड़ीपार कर दो। जो खुद ही महाराष्ट्र के राजनीति से तड़ीपार हो चुका है, वो क्या दूसरों की तड़ीपार की भाषा करे? पहले खुद का देखो, खुद का एड्रेस क्या है पहले बताओ। राजस्थान के सीएम जो है अशोक गहलोत कह रहे हैं कि प्रधानमंत्री को कैंपेन के लिए बैन करना चाहिए क्योंकि रिलीजियस स्लोगन यूज किया जा रहा है कर्नाटक इलेक्शन। बराबर है। फिर वो जो ओएसी बोल रहे हैं कि वोटिंग करने के पहले सुबह की नमाज पढ़ के जाके वोटिंग करो, वो उनको दिखा नहीं जा रहा है, वो उनको देख नहीं रहे। ओएसी का तुम स्पीच देखो कि सुबह का 5 बजे की नमाज पढ़ो और फिर के बटन दबाओ। पहले ओवैसी के खिलाफ बोलने की हिम्मत कांग्रेस वाले रखे ना, उनको सारी ताकत हिंदुओं के ऊपर दिखाने आती है, हिंदुत्व के खिलाफ बोलने की ताकत है। कभी ये जिहादी के विरुद्ध बोलने की ताकत कांग्रेस वालों ने करो ना, ये भी दहशतवाद टेररिस्ट की भाषा करने वाले कांग्रेस वाले। नितेश जी, बाबा बागेश्वर मुंबई महाराष्ट्र में है 3 दिन के दौरे पर। जितेंद्र आव्हाड ने कहा है कि यहाँ पर आने वाला भी बेशरम है और जो वहाँ पर जिसने आयोजन किया है वो भी बेशरम है, उनको बुलाने वाला भी बेशरम है और इसको महाराष्ट्र की सरकार। देखिए, ऐसा है कि जितेंद्र आव्हाड ये एक चाइनीज मॉडल हिंदू है, उनको मुमरा में रह के अगर वो ऐसी भाषा नहीं करेंगे तो मुमरा में उनको 5 वोट भी मिलेंगे नहीं। हिंदू रह के ये ऐसी हिंदुओं से ही आज हिंदुओं का सबसे बड़ा नुकसान हुआ है। इसलिए जितेंद्र आव्हाड ने ये सोचना चाहिए कि उनके डेथ और बर्थ सर्टिफिकेट पे मुमरा का आमदार नहीं लिखा जाएगा, एक हिंदू लिखा जाएगा। वो कभी तो उन्होंने याद रखना चाहिए। 5 मतं वाढली पाहिजे म्हणून ते हिंदूंचा आणि हिंदुत्वाचा द्वेष करतात। पण त्यांना फक्त एवढा आठवण करून देईन परत परत की त्यांच्या जन्म आणि मृत्यूपत्रावर मुमराचा आमदार लिहिलं जाणार नाही, तिथे हिंदू म्हणून लिहिलं जाईल, एवढी फक्त आठवण त्यांनी ठेवावी। उद्धव ठाकरे के नेता राहुल कनल ने बाबा बागेश्वर के खिलाफ शिकायत दी थी, लेकिन अब उनका कार्यक्रम यहाँ पर हो रहा है। तो कनल का कहना है कि महाराष्ट्र की सरकार शिवाजी महाराज का अपमान करने वालों को बुलाती है, तुकाराम महाराज का अपमान करने वालों को बुलाती है, उनको लेकर क्या कहेंगे? राहुल कनाल ने ये कितने बजे ट्वीट किया वो जरा देखिए।